नमस्कार, मी सुरेश चिरटे, आपण पाहतात महाराष्ट्र 24 न्यूज। दिग्रसमध्ये पुन्हा एक किसान पॉझिटिव्ह। तालुक्यामध्ये रुग्णसंख्या झाली 8, तर 66 पैकी 62 अहवाल निगेटिव्ह, 4 मात्र अप्राप्त। काही दिवसापूर्वी एकही कोरोना पॉझिटिव्ह रुग्ण नसलेल्या दिग्रस तालुक्यामध्ये आजच्या घडीला कोरोना पॉझिटिव्ह रुग्णांची संख्या 8 झाली आहे। कालपर्यंत दिग्रस तालुक्यात 7 पॉझिटिव्ह होते, परंतु रात्री 11 वाजता एका पॉझिटिव्ह रुग्णाची वाढ झाली आहे। दिग्रस शहरातील घंटीबाबा मंदिर परिसरामधील हा रुग्ण असल्याचे कळते। सदर रुग्ण हा इसापूर येथील संस्थात्मक विलगीकरणामधला नाही। या रुग्णाला श्वास घेण्याचा त्रास होत असल्याने व ताप कमी होत नसल्याने शहरातील बाजीराव नगर स्थित एका खाजगी रुग्णालयात 2 ते 3 वेळा या रुग्णाने उपचार घेतले होते, परंतु तेथील डॉक्टरांनी त्या रुग्णाला यवतमाळ जाण्यास सांगितले। तिथे चाचणी केली असता अहवाल पॉझिटिव्ह आला। या इसमाचा अहवाल पॉझिटिव्ह येताच घंटीबाबा मंदिर परिसर सील करणे सुरू आहे। तर इसापूर संस्थात्मक विलगीकरणामधील 66 इसमांचा स्वॅब दिनांक 23 जून रोजी पाठवली होती, त्यापैकी 62 इसमांचा अहवाल निगेटिव्ह आला असून 4 इसमांचा अहवाल अप्राप्त आहे। दारव्हानेर पाठोपाठ दिग्रस तालुक्यामध्ये सुद्धा कोरोना पॉझिटिव्ह रुग्णांच्या संख्येत वाढ होत असल्याने सध्या तालुक्यात चिंतेचे वातावरण आहे। नागरिकांनी स्वतःची काळजी घेऊन कुठेही गर्दी करू नये, तसेच चेहऱ्याला मास्क लावूनच राहण्याचे आवाहन मुख्याधिकारी शेषराव टाले, पोलीस निरीक्षक सोनाजी आमले, आरोग्य अधिकारी डॉक्टर अभय गोविंदवार, आरोग्य अधिकारी डॉक्टर सी के बानोत यांनी केले। तर शिवसेनेचे माजी शहरप्रमुख संजीव चोपडे यांनी सर्वांनी हेवे दावे सोडून दिग्रसचा संसर्ग वाढवायचा नसेल तर एकमताने निर्णय घेण्याचे आवाहन केले आहे। अफजल खान, ऋषिकेश सिरासह मी सुरेश चिरडे, महाराष्ट्र 24 न्यूज, दिग्रस, यवतमाळ। आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा। धन्यवाद। सर्व करण्यात येते की घंटीबाबा मंदिराच्या बाजूला जी वस्ती आहे त्या वस्तीमधला एक कोरोना पॉझिटिव्ह पेशंट निघालेला आहे, म्हणून हा एरिया पूर्ण शासनाच्या आदेशान्वये सील करण्यात येत आहे। या रोडच्या बाजूला जी काही वस्ती आहे, दुकान आहे, छोटे मोठे बांधपट्या छोटे मोठे दुकान आहे, ते आपण आपले दुकाने त्वरित बंद करावे आणि प्रशासनात सहकार्य करावे।